राम राम मंडळी, मराठीचा मास्तर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। तुम्हा सर्व रसिक मायबापांच्या प्रेमामुळे या यूट्यूब चॅनलची निर्मिती झाली आणि अगणित असा ज्ञानाचा साठा तुम्हा सर्वांना देण्याचं भाग्य लाभलं। त्यामुळे सर्वांचा आभार। असंच प्रेम करत राहा। चला तर मंडळी सुरू करूया आजचा व्हिडिओ। मित्रांनो, आपल्या रोजच्या आहारामध्ये आपण अनेक फळभाज्यांचा, भाजीपाल्यांचा समावेश करत असतो। त्यातीलच काही पदार्थ असतात, त्यातीलच एक म्हणजे लिंबू। लिंबू हे फळ किती लाभदायक आहे हे आपण नेहमीच वाचतो, ऐकतो, समजतो, जाणतो। पण आपल्याला लिंबाच्या सालीची माहिती आहे का? तर नाही। तर ती दिली तर आपण साल कधीच फेकून देणार नाही, कारण लिंबापेक्षा त्याची साल जास्त पटीने 10 पटीने ही लाभदायक असते। कितीतरी प्रकारे ती औषधी म्हणून वापरता येते, कारण ती कॅल्शियम, पोटॅशियम, क जीवनसत्व यांनी परिपूर्ण आणि भरपूर भरलेली असते। ती हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा फार गुणकारी आणि आवश्यक असते। तिच्यात असे काही घटक आहेत की ज्याचा वापर आपण कर्करोग प्रतिबंधक म्हणून सुद्धा करू शकतो। हाडांचे काही विकार कमी करण्यास सालीचा वापर होतो। दातांच्या काही विकारांनाही ही साल औषध म्हणून आहे। लिंबाच्या सालीतले पेप्टिन हे वजन कमी करण्यास उपयुक्त ठरते। तर आपण आज लिंबाच्या सालीबद्दल माहिती पाहूया। लिंबाच्या सालीत असलेल्या जीवनसत्वाचे प्रमाण लिंबातल्या जीवनसत्वापेक्षा 10 पटीने जास्त असते। त्यातल्या पॉलिफेनॉल फ्लेवोराइड्समुळे शरीरातल्या कोलेस्टेरॉलचे प्रमाण नियंत्रण करण्यास नक्की मदत होते। सालीतल्या पोटॅशियममुळे तुमचा रक्तदाब हा आटोक्यात राहू शकतो। त्वचेच्या काही त्रासांनाही सालीचा उपयोग होतो। त्वचेवर जर पडलेले काही काळे डाग, सुरकुत्या आणि त्वचा सोलण्याचा त्रास जर झाला असेल तर लिंबाच्या सालीने किंवा त्याच्या लेपाने हा कमी होण्यास नक्की मदत होते। ही साल इतकी गुणकारी आहे की तिच्यामुळे शौचाला साफ होते आणि अनेक संसर्गापासून बचाव होतो। लिंबाची साल वापरण्याची पद्धत काही फार अवघड नाही। ही साल काही तासांसाठी डीप फ्रीजमध्ये ठेवा किंवा आणि तिला बाहेर काढून तिला किसा। हा किस नंतर जेवणात किंवा कोणतेही पेय पिताना त्यात मिसळा। तिच्या सेवनाने होणारे लाभ या प्रकारे आपल्याला घेता येतील। किंवा लिंबाच्या साली 200 अंश सेल्सिअस तापमानाला वाळवा। त्याचा चुरा करून त्यात मिरे आणि खडे मीठ मिसळा। हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घ्या। हे दळलेले मिश्रण आपल्या जेवणात तोंडी लावल्यासारखे वापरा। त्यापेक्षा सोपी पद्धत म्हणजे लिंबाच्या साली वाळवून त्याची मिक्सरमधून पावडर करून घ्या। ही बारीक पावडर नंतर एका डब्बीत ठेवून द्या। ती आपल्या त्वचेवर लावत चला। या लेपाचा उपयोग त्वचेच्या आरोग्यास सांभाळेल। वृद्धत्वाचे त्वचेवर होणारे परिणाम या लेपामुळे कमी होतील। त्वचेवर पडणारे आपले काळे डाग, उन्हाचे डाग असतील तर ते औषधाने कमी होतील। लिंबाच्या सालीचा उपयोग फळांचा ताजेपणा टिकवण्यासाठी सुद्धा केला जातो। लिंबाची साल एका भांड्यात ठेवा आणि त्यात फळाच्या फोडी ठेवून त्यांना फ्रीजमध्ये ठेवून द्या। या फळांवर पडणारे जे काळे डाग आहेत ते पुन्हा यापुढे पडणार नाहीत। तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका। व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि मराठीचा मास्तर यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटी वाजवायला मात्र विसरू नका, म्हणजे नवीन माहितीचा व्हिडिओ तुम्हापर्यंत नक्कीच पोहोचेल। चला तर मंडळी, घेतो राजा, भेटूया नव्या व्हिडिओमध्ये नव्या दमाने आणि नव्या दर्शनाने। तोपर्यंत जय महाराष्ट्र।